नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। चिपी विमानतळाला टाळ लावूनच दाखवा, वैभव नाईकांना राणेंचं चॅलेंज। करूळ घाटाबाबत मंत्री नितेश राणेंची महत्त्वपूर्ण माहिती। आणि सी वर्ल्ड होणारच, नारायण राणेंनी खडसावलं। आता पाहूया सविस्तर बातम्या। विमानतळाच्या प्रश्नी ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी काही दिवसांपूर्वीच प्रशासनाला इशारा देताना चिपी विमानतळ सुरळीत सुरू न झाल्यास विमानतळाला कुलूप लावू या वक्तव्याचा खासदार नारायण राणे यांनी खरपूस समाचार घेतलाय आणि वैभव नाईक यांना इशारा देखील दिलाय। चिपी विमानतळाला टाळे लावूनच दाखवा, तुमच्या घराला टाळे मारतो नाहीतर राणे नाव सांगणार नाही, असं वक्तव्य देखील केलंय। यांनी काय प्रेरणा माहिती आहे ते कसे उद्योग आणावे, कसा विमानतळ आणावं, कसं सुरू करावं, ते गंजतरी आहे। 5 मिनिटं शुद्ध मराठीच्या सभागृहात तरी बोलले काय? 10 वर्ष होते आमदार म्हणे मी टाळा मारतो विमानतळात का कधी जातो सांग रे मला। टाळे मारूनच जातो मी, आज सांगायला आलोय ते मारूनच जातो। नाही तुझ्या घराला जाऊन टाळं मारणार तर नारायणाने नाव सांगणार नाही, नाव सांगणार। पण कोणाला धमक्या येतात बांध लोकांना मला त्रास द्यायचा नाही जिल्ह्यात त्या मी कधी प्रयत्न केला नाही। लोक सुख समाज आनंदाने जगावे, सुख म्हणजे काय त्यांना कळावं, आनंद म्हणजे काय तो त्याला आनंद लुटता यावा यासाठी मी प्रयत्न करतो। सगळ्या प्रकारचं शिक्षण आज सांगा, आपल्या 10वी 12वीचा रिझल्ट बघा, कोणामुळे? गुणवत्ता यादी 8, 10, 11, 12 विद्यार्थी येतात, मेरिट मध्ये येतात। कशामुळे? जिल्ह्यातून जाताना लोक बहुत विचारतात हे कोणाचा जिल्हा आहे। शिवड मी आणत होतो मालवणला, 100 कोटी जमा केले महाराष्ट्र शासनाच्या बँकेमध्ये जमीन ऍक्विजिशन करायला। कोणी विरोध केला? कोणी विरोध केला? कुठलीही गोष्ट त्या रत्नागिरीमध्ये वीज प्रकल्प पाहतोय, 1.25 लाख कोटी खर्च होऊन तो पेट्रोलियम प्रकल्प येणार आहे, 1.25 लाख कोटी। इथे विरोध 2.5 वर्ष सत्ता यांची होती, एक तरी उपक्रम, एक तरी कामगार कामाला लागेल असा उपक्रम। मोठे मोठे प्रकल्पाला विरोध, तोडपाणी का ह्या आमदारांनी इथले रस्ते निकृष्ट दर्जाचे कॉन्ट्रॅक्ट हा घेत होता, कोल्हापूरचा पार्टनर। आता सत्ता आमची आहे, सगळ्या केसेस काढल्या ना पळता होईल तुला। केळूस गावात बापाडतेवाडी तारिसाणा इथं वेंगुर्ला तालुक्यातील सर्वात मोठा समजला जाणारा वनराई कच्चा बंधारा बांधण्यात येतो। गेल्या 40 ते 45 वर्षांची परंपरा गावातील ग्रामस्थ जोपासतात। या बंधाऱ्याचं काम नुकतंच पूर्ण करण्यात आलं। केळूस आणि मुणगे माईनवाडा गावातील पाणी पातळी उन्हाळ्यापर्यंत टिकून राहण्यासाठी शेतीवाडीसाठी हा बंधारा गेली कित्येक वर्ष वरदान ठरतोय। लोकसहभागातून शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून 60 ते 65 हजार रुपये लोकवर्गणी गोळा करून हा बंधारा बांधण्याचं नियोजन केलं जातं। या बंधाऱ्याचा उपयोग केळूस गावातील बापाडतेवाडी, देऊळवाडी, मधलीवाडी, डीमवाडी तसेच आंदुर्ले गावातील मुणगी, माईनवाडा, भगतवाडी या भागातील शेतकरी, माडबागायतदार, पशुपालक यांना होतो। साधारणतः 100 हेक्टर क्षेत्रातील नारळ, सुपारी, केळी, भात, भुईमूग तसेच भाजीपाला पिकं घेणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो। बंधारा आज कित्येक वर्ष लोक श्रमदानातून बांधत आहेत। त्यावेळी त्या काळच्या साधारण 100 वर्षापूर्वीपासूनचा बंधारा लोक बांधत आहेत आमच्या माहितीप्रमाणे। आणि त्या बंधाऱ्याला जे मटेरियल वापरायचे ते ह्याच्या फांद्या, झाडाच्या फांद्या पूर्णपणे आडव्या टाकायच्या आणि त्याच्यावर सगळी माती टाकायची आणि अशा प्रकारे पाणी अडवलं जायचं। आणि सगळे शेतकरी
म्हणजे त्यावेळी शेतीचा मुख्य प्राधान्य प्रत्येकाचा धंदा असल्यामुळे प्रत्येक शेतकरी इथे भाग घ्यायचा आणि जवळजवळ 100-150 लोक शेतकरी तो बंधारा पूर्ण होईपर्यंत त्या बंधाऱ्यातून ते पूर्ण करायचे बंधारा. आणि त्यावेळी एकही पैसा लागत नव्हता, सगळं श्रमदानातून व्हायचं. आणि ह्याचा उद्देश एकच होता की पावसाळी शेती झाल्यानंतर इथे वांगणी शेती व्हायची आणि डबल पीक शेतकरी घ्यायचे आणि त्याच्यासाठी या बंधाऱ्याचा महत्त्वपूर्ण वाटा असायचा. ह्या बंधाऱ्याचं पाणी पूर्ण केळूसपुरतं नसून जवळजवळ पंचक्रोशीत 3 ते 4 गावं ह्या बंधाऱ्याचं पाणी पुरलं जातं आणि उपयुक्त आहे. आणि हा सगळ्या शेतकऱ्यांना माहिती असल्यामुळे ह्या बंधाऱ्याबद्दल प्रत्येक ह्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना एक उत्कंठा असायची की केळूसचा बंधारा झाला की नाही, केळूसचा बंधारा झाला की नाही अशी चर्चा व्हायची. पण कालांतराने जे जुने लोक होते जे श्रमदानातून बांधायचे ते वृद्ध झाल्यानंतर नवीन पिढीतून थोडासा याच्यात बंधाऱ्यावर दुर्लक्ष झाला. एक 10-15 वर्ष नंतर परत नवीन पिढीने सुद्धा ते मनावर घेतलं आणि अजूनही लोक आपल्या श्रमदानातून काही लोकवर्गणीतून अशा प्रकारे आजपर्यंत हा बंधारा बांधत आहेत. शासनाकडे आज जवळजवळ आम्ही 30 ते 35 वर्ष यासाठी बंधाऱ्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. शासनाचे जे अधिकारी असतात ते बंधाऱ्याची पाहणी करतात, परंतु काही निकष आड येत असल्यामुळे ते निकष आमच्याकडून ते पूर्ण होत नाहीत आणि दर दिवशी ती क्वेरीज तशाच राहतात आणि बंधारा पुढे गेलेला आहे. म्हणजे सरकारी अनुदानातून किंवा सरकारी कामातून जी आमची अपेक्षा होती ती अजून अपेक्षा आमची पूर्ण झालेली नाही. शासनाकडे आम्ही आता पाठपुरावा केलेला आहे. शासनाच्या अधिकाऱ्यांनी पॉझिटिव्ह वागून त्या पद्धतीने बंधारा बांधण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांचे कागदपत्र जे आहेत ते पूर्ण करायला मोठं कठीण काही नाही आहे. त्याप्रमाणे आम्ही त्या कामाला लागलेलो आहोत आणि ते कागदपत्र पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मते 3 ते 4 महिन्यात बंधारा पूर्ण होऊ शकतो. सर्वसाधारण 90 ते 100 वर्ष झाली, पण माझं वय आता 72. मी गेली 60 वर्षे हा बंधारा पाहतो मी. तर ह्या बंधाऱ्याचं पूर्वी काय होतं, माडाची मुळकुटं, झापं असं सर्व सामान एकटे करून त्यात माती वगैरे टाकून त्यावेळी हे बांधायचा बंधारा. गेली 20 वर्ष गव्हर्नमेंटने पिशव्याची सोय झाल्यामुळे पिशव्या पूर्ण सकाळ रेतीने भरून त्या लावून त्याच्यात माती रेती मिक्स करून बंधारा संपूर्ण उभा तयार करायचा. सर्वसाधारण 4,000 पिशवी याला लागते. आता आम्ही सर्वसाधारण गेली 10 ते 12 दिवस 15 ते 20 शेतकरीच वावरले, पण रोज त्यांना मजुरीशिवाय शक्य नाही म्हणून त्यांना काही नाही काहीतरी हे पैसे देऊन हा बंधारा तयार केलेला आहे. तरी पण ह्या बंधाऱ्याला सर्वसाधारण 65,000 रुपये खर्च आलेला आहे आज, मजुरी वगैरे धरून पिशव्या निराळ्या. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूनं कच्च्या शेतपाटाद्वारे बंधाऱ्यात साठवणूक केलेलं पाणी शेती बागायतीला मिळतं. त्यामुळे शेतकऱ्यांना मोटार पंप, विजेचं बिल, डिझेल असा खर्च वाचवण्यात यश येतं. साधारणतः बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला 1 किलोमीटर क्षेत्रापर्यंत पाण्याचा विस्तार होतो. त्यातून या भागातील माड बागायती शेतीसह पिण्याच्या पाण्याच्या विहिरींची पाणी पातळी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे पाणी टंचाई सारख्या समस्येला सुद्धा पूर्णविराम मिळतो. या भागातील शेतकऱ्यांच्या बागायतदारांच्या एकीमुळे आतापर्यंत हा कच्चा बंधारा बांधणं शक्य होतंय. आपण आता पाहतोय हा तारीसणा बंधारा, जो बंधारा आहे की आंदुर्ले ग्रामपंचायत, केऊस ग्रामपंचायत यांना जोडणारा हा बंधारा आहे. हा बंधारा बांधलेला आहे तो जवळजवळ 34 मीटर लांबीचा आणि 1.5 मीटर उंचीचा हा बंधारा आहे. आणि यातून जवळजवळ 75% हेक्टर क्षेत्र हे ओलिताखाली आणले जाते. मार्च नंतर आपल्या इकडे मार्च ते मे महिन्यामध्ये जी पाणी टंचाई होते त्याच्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण बंधारा आहे. आणि इतर आंदुर्लेबरोबरच केऊसबरोबरच तेंडोलीपर्यंत या बंधाऱ्याचा या ठिकाणी चांगल्या प्रकारे उपयोग होतो.
तसेच या ठिकाणी बागायतदार शेतकरी आणि या ठिकाणी सर्वच शेती करणारे शेतकरी या ठिकाणी याच्यामुळे समाधान व्यक्त करत आहेत आणि हा जलसमृद्ध करणारा केऊस आणि आंदुर्ले गावाला जलसमृद्ध करणारा हा बंधारा आहे. सध्या परिस्थितीत आम्ही ग्रामपंचायत माध्यमातून यासाठी पिशव्या उपलब्ध करून देतो आहे. त्या व्यतिरिक्त शासनाकडून अजून यासाठी काही मदत झालेली नाही, पण भविष्यात या ठिकाणी पक्का बंधारा व्हावा याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. कारण पक्का बंधारा झाल्यानंतर या ठिकाणी ग्रामस्थांचे किंवा शेतकऱ्यांचे श्रम आणि वेळ हे दोन्ही वाचणार आहेत आणि याच्यासाठी आम्ही केऊस ग्रामपंचायतबरोबरच प्रयत्नशील आहोत. आणि सध्याचे आमचे जे आमदार आहेत सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील आहोत. सद्यस्थितीत वाढती महागाई आणि मजुरी हे प्रश्न आहेतच. दुसरीकडे हा कच्चा बंधारा बांधण्यासाठी होणारा मोठा खर्च, शासनाच्या माध्यमातून गावात असणाऱ्या नळपाणी योजना, विहिरींचा पाणी साठा या बाबी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे वनराई बंधाऱ्याची दखल घेऊन शासनाच्या माध्यमातून कायमस्वरूपी बंधारा व्हावा अशी मागणी ग्रामस्थातून होतीये. हा बंधारा केऊसचा आपल्या नदीवरचं केऊस जे पूल आहे तिथून साधारण 500 मीटरच्या अंतरावर आहे. यापूर्वी हा बंधारा इथले जे शेतकरी बागायतदार होते यांच्या माध्यमातून बांधत होते आणि आजपर्यंत त्यांनी ही आपली परंपरा जोपासली आहे. परंतु ह्या सगळ्यांचा विचार केला तर ही लोक जे आहेत शेतकरी लोकांनी ह्या जे कुशलता जी आहे, हे जे कुशल कामगार म्हणून जे आपण म्हणतो ते आता वृद्धापकाळाकडे झुकलेले आहेत आणि ह्यापुढे हा बंधारा ह्या स्वरूपाचा होईल की नाही अशी शंका निर्माण होते. त्यामुळे शासनाने ह्या सगळ्याचा गांभीर्याने विचार करून म्हणजे ह्या भागात असलेली माड बागायती, पशु पक्षी असतील, पायी जनावरं असतील किंवा काही जे विविध पक्षी ह्या ठिकाणी येतात, ह्याचबरोबर दोन्ही गावांच्या उद्भव विहिरी आहेत, नळ पाणी योजनेसाठी ज्या उद्भव विहिरी आहेत ह्यांचा विचार, त्याचप्रमाणे पाणी टंचाईसारखी जी मोठी समस्या निर्माण होते ही टाळता येईल. आज साधारणतः केऊस गावाच्या 4 वाड्या आणि आंदुर्ला गावाचा एक पूर्ण महसूल गाव असं म्हटलं तरी हरकत नाही. ह्या बंधाऱ्यामुळे जलसमृद्ध होतोय. आज आपण आमचा गाव आमचा विकास सारखी योजना संकल्पना राबवतोय आणि त्याच्यामध्ये जलसमृद्ध गाव असं आपण म्हणतोय. हा बंधारा त्या जलसमृद्ध गावाच्या दिशेने नक्कीच वाटचाल करणारा आहे. त्यामुळे शासनाने प्रकर्षाने ह्या बंधाऱ्याकडे लक्ष देऊन हा बंधारा पक्क्या स्वरूपाचा व्हावा. त्यामुळे जसं शेती बागायतींना जसा फायदा होतोय तसंच ह्या भागात असलेली जी गुरंढोरं आहेत म्हणजे पाळीव जनावरे आपण म्हणतोय यांनाही याचा फायदा होतोय. तसंच वन्य जे पशुपक्षी असतात, वन्यजीव आहेत, ते सुद्धा पाणी पिण्यासाठी ह्या ठिकाणी येतात. आपल्या किनारपट्टीकडे काही पाहुणे पक्षी येतात ह्या दरम्याने, म्हणजे हिवाळा हा त्यांचा फिरतीचा हंगाम असा आपण म्हणतो आणि त्या दृष्टीने काही वेगवेगळे पक्षी ह्या पाण्यात अधिवासासाठी येतात आणि ती एक वेगळी पर्वणी ह्या भागातल्या लोकांना किंवा पक्षीप्रेमींना उपलब्ध होत असते. शासन दरबारी जिल्हा परिषदचा लघु पाटबंधारे विभाग आहे, यांच्या माध्यमातून आपण हा बंधारा पक्क्या स्वरूपाचा होण्यासाठी ह्यापूर्वी प्रयत्न केलेले आहेत. तसंच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांसाठी जी सिंधुरत्न नावाची योजना ह्या भागाचे विद्यमान आमदार आणि माजी शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून जी सुरू आहे आणि ती या जिल्ह्यातील शेतकरी, बागायतदार, मच्छीमार यांच्यासाठी समृद्ध करणारी अशी योजना जी आहे, त्या योजनेतून सार्वजनिक स्वरूपाची सुद्धा कामं केली जात आहेत आणि त्या सार्वजनिक हिताच्या कामामध्ये हा बंधारा व्हावा ह्यासाठी आम्ही केऊस ग्रामपंचायतच्या वतीनं प्रस्ताव सादर केलेला आहे. त्याचप्रमाणे हा बंधारा बांधल्यानंतर वेंगुर्ला तालुक्याचा बंधारा दिवसच्या निमित्तानं जे सर्व अधिकारी आले होते त्यांच्या माध्यमातून सुद्धा हा बंधारा होण्यासाठी आपण प्रस्ताव सादर केलेला आहे. हा बंधारा केऊस आणि आंदुर्ले ह्या 2 गावांसाठी उपयुक्त असल्याने आमचे आंदुर्ला सरपंच, आमचे मित्र अक्षय तेंडुलकर हे सुद्धा ह्याचा पाठपुरावा करत आहेत आणि दोन्ही ग्रामपंचायती एकत्र येऊन आम्ही हा सिंधुरत्नमध्ये बंधारा होण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यांच्या माध्यमातून ते त्या भागाचे विद्यमान आमदार सन्माननीय निलेश राणेसाहेब आणि ह्या भागाचे आमचे विद्यमान आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून हा बंधारा सिंधुरत्न योजनेतून व्हावा यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. करूळ रस्त्याची सुरक्षितता, क्वालिटी पाहूनच हा रस्ता होईल अशी आपली भूमिका होती.
त्यासाठी माझ्या विरोधात विरोधकांनी आंदोलनं केली, विधानसभेच्या निवडणुकीवेळी टीका केली. पण या टीका वैयक्तिक म्हणून घेतल्या नाहीत. राजकीय टीकाटिप्पणी जनतेच्या फायद्यासाठी असतील तर त्या स्वागतार्ह आहे. मात्र राजकीय हिशोब चुकता करायचा म्हणून रस्ता सुरू करावा असा विचार विरोधकांनी करू नये, असं मत मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी पत्रकार परिषदेत मांडलं. पाहुयात नेमकं काय म्हणालेत नितेश राणे. 28/12/2024 जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, हायवेचे अधिकारी, PWDचे अधिकारी आणि मी स्वतः आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून करूळ घाटाची पाहणी आम्ही लोकांनी केलेली होती. त्याच्या तिथे आम्ही मीडियाच्या आमच्या मित्रांनाही बोलवलेलं होतं आणि तुम्हाला आठवत असेल तेव्हा आमच्या सगळ्यांचं तिथे असं ठरलं होतं की रस्त्याचं काम जोपर्यंत दर्जेदार होत नाही, आम्हाला त्याची शाश्वती होत नाही, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कुठलीही तडजोड राहता कामा नये आणि या सगळ्या गोष्टीची तपासणी केल्यानंतरच हा रस्ता लोकांसाठी सुरू करण्यात यावा अशी भूमिका आमच्या सगळ्यांचीच होती. प्रशासन म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांचीच होती. त्यामुळे शेवटी विकास आणि रस्ता सुरू होणं गरजेचं आहे. पण तो रस्ता सुरू करत असताना किंवा लोकांसाठी खुलं करत असताना त्या रस्त्यावरून कोणाचाही जीव जाता कामा नये, कुठल्याही प्रकारचा अपघात होता कामा नये, या सगळ्या गोष्टीची शाश्वती घेतल्यानंतरच हा रस्ता जनतेसाठी खुला करावा ही भूमिका मी पहिल्या दिवसापासून घेत आलेलो आहे. त्या निमित्ताने निवडणुकीमध्ये माझ्यावर टीका झाली. विधानसभेच्या माझे राजकीय स्पर्धक आणि विरोधी पक्षातले प्रमुख नेते त्या लोकांनी जाऊन तिथे आंदोलनही केली. पण लोकशाहीमध्ये जसं मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, मला जनतेची सेवा करायची, तसं सगळ्यांनाच त्या पक्षाच्या कार्यकर्ते म्हणून ते विरोधी पक्षात असले तरी प्रत्येकाला जनतेच्या हितासाठी आवाज उचलण्याचा त्यांचा अधिकार आहे. म्हणून टीका मी माझी वैयक्तिक टीका म्हणून त्याच्या घेत नाही. शेवटी उद्या ह्या आंदोलनाचा आणि आमच्या विरोधी पक्षांनी सत्ताधाऱ्यांच्या मधल्या अशा पद्धतीच्या संवादामुळे किंवा टीका टिप्पणीमुळे जनतेचाच फायदा होत असेल तर ते स्वागतार्हच आहे. आणि म्हणून ज्या काही सूचना विरोधी पक्षाच्या लोकांनी केल्या त्या डिपार्टमेंटनी स्वीकारल्या. पण पहिल्या दिवसापासून मी भूमिका एवढीच घेतोय की राजकारणाच्या बाजूला असलं पाहिजे. तो काही नितेश राणेचा घरचा रस्ता नाहीये किंवा नितेश राणेंबरोबर आपला वैयक्तिक राजकीय हिशोब चुकता करायचा म्हणून तो रस्ता सुरू करायचा अशी भूमिका कोणी घेऊ नये. शेवटी करूळ रस्ता हा आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा रस्ता आहे आणि म्हणून रस्त्याचा जेव्हा तो करूळ घाटाचा जेव्हा विषय येईल तेव्हा आपण सगळेजण एकत्र मिळून जनतेचा प्रवास सुकर कसा होईल, जिल्ह्याचा हा विकास मार्ग लवकरात लवकर कसा सुरू होईल आणि तो दर्जेदार कसा होईल, शून्य अपघात, ही आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. करूळ घाटाच्या रस्त्याच्या क्वालिटी कंट्रोल रिपोर्ट हाती आलेला आहे. या घाटाचं 95% काम पूर्ण झालंय. 1-2 त्रुटी बाकी आहेत. त्यामुळे सुरक्षिततेचा विचार करूनच आणि क्वालिटी रिपोर्टच्या आधारेच करूळ घाट सुरू केला जाणार. सुरुवातीला 1 लेन सुरू होईल. घाट सुरू होण्यापूर्वी जिल्हाधिकारी याबाबतची माहिती देतील, अशी माहिती मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 28 डिसेंबरला जेव्हा तिकडे माझी फेरी झाली
पाहणी दौरा झाला. त्यानंतर मी एका क्वालिटी कंट्रोल त्या डिपार्टमेंटला मी स्वतः संपर्क केला त्यांना आणि मी त्यांना विनंती केली शासकीय डिपार्टमेंट की मला या रस्त्याची क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट तुम्ही द्या. कारण का क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्टच्याच माध्यमातून आपल्याला कळेल की नेमकं त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्या रस्त्यांमध्ये काय चुका केल्या आहेत, नेमकं त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्या रस्ता दर्जेदार केला आहे का. कारण का कॉन्ट्रॅक्टर समोर म्हणायला काही बोलेल, तो खरं बोलेल, खोटं बोलेल, काही बोलेल, पण क्वालिटी कंट्रोलचा एकदा रिपोर्ट आपल्या हातात आला तर त्या आधारे आपण निर्णय घेऊ शकतो की खरंच बाबा हा रस्ता चालू आपण करू शकतो का, त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत का. तर त्यानुसार या 28 ते आजच्या तारखेपर्यंत पीडब्ल्यूडी आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी 9/1/2025 ला संतोष शेलार जे राष्ट्रीय महामार्ग विभागाचे मुख्य अभियंता आहेत त्या संदर्भात पाहणी केली, तपासणी केली. त्याच्यावर सगळे अधिकारी पण त्यांच्या समोर होते आणि त्यांनी त्यानुसार एक क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट आमच्याकडे सुपूर्द केला. तर मी मागणी केली म्हणून माझ्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि हा रिपोर्ट मी आता जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवणार आहे. आणि ह्याच्यात ज्या काही सूचना, जे काही मार्गदर्शन किंवा ज्या काही त्रुटी काढलेल्या आहेत ज्याच्यामुळे ह्या रस्त्याचा सुधार उद्या होऊ शकतो आणि त्यानंतर सगळ्या ह्या 100% गोष्टी झाल्यानंतर आपण लोकांसाठी तो रस्ता सुरू करायचा, त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकणार आहोत. प्रामुख्याने रस्त्याच्या कामासंदर्भात मी तुम्हाला ह्याची नंतर कॉपी देईनच. रस्त्याच्या कामासंदर्भात ओव्हरऑल म्हणजे एकंदरीत संपूर्ण कामासंदर्भात समाधानकारक त्यांनी भूमिका व्यक्त केली की ठीक आहे, क्वालिटीच्या संदर्भात चांगला रस्ता चांगला दर्जेदार बनला असला तरी 2-3 सूचना जे त्यांनी दिलेल्या ते तुमच्या समोर वाचून दाखवतो. सदर अहवालमध्ये ज्या ज्या ठिकाणी तीव्र वळणे आहेत त्या ठिकाणी सुरक्षेसाठी संरक्षण भिंत व आवश्यक उपाययोजना करणे. म्हणजे आता ज्या सुरक्षा भिंत आहेत माझ्या अनुसार त्यांची उंची वाढवली पाहिजे आणि त्या उंची वाढल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य राहील. दुसरी टिप्पणी दिलेली आहे ज्या ठिकाणी डोंगराकडील बाजू तोडण्यात आलेली आहे त्या ठिकाणचे लूज मटेरियल हटवण्यात यावेत, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही. ही एक सूचना कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी दिलेली आहे. तिसरा, वाहतूक सुरू करण्यापूर्वी सुरक्षेबाबत सुरक्षा तज्ञांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे आणि तो अहवाल आल्यानंतरच तो 24 तासात पण येईल, 48 तासात पण येईल, त्यानंतरच रस्ता सुरू करावा. अशा पद्धतीच्या सूचना 3 प्रमुख सूचना त्यांनी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आता हा अहवाल या 3 सूचना ज्या पद्धतीने हा कॉन्ट्रॅक्टरला जिल्हाधिकारीकडून आदेश आजच्या आज जाईल त्यानुसार कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये 1-2 दिवसात सुधार करेल आणि त्या 2-3 दिवसात सुधार केल्यानंतर हा रस्ता या क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्टच्या आधारे आणि जिल्हाधिकारी आणि प्रशासन आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून तो रस्ता जनतेसाठी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एक साईड म्हणजे खालतून वरती येण्याच्या दृष्टिकोनातून ती एक साईड लोकांसाठी सुरू करू. म्हणजे आता एकंदरीत तुम्ही अगर पाहिलं तर 95% काम पूर्ण झालेलं आहे. फक्त ज्या ह्या काही 2-3 त्रुट्या ज्या क्वालिटी कंट्रोल रिपोर्टमध्ये आलेल्या आहेत त्या अनुसार आम्ही कॉन्ट्रॅक्टरांकडून शासन म्हणून प्रशासन म्हणून ते सुधार करून घेतील आणि त्यानंतर तो एक साईड जो आहे तो लोकांसाठी खुला होईल जेणेकरून वाहतूक जे आता जे बाजारपेठाला थोडं नुकसान होत आहे लोकांना येण्या जाण्यामध्ये, कारण आता राधानगरीतून आलेलं आहे तिथून पण थोडा खड्ड्यांचा विषय आहे, तो पण मी संबंधित डिपार्टमेंटला सांगून तिथे पण खड्डे बुजवण्याचे आदेश दिलेले आहेत. ते लोक पण त्या पद्धतीने प्रायोरिटीवर काम ते घेत आहेत
आणि एकदा हा घाट रस्ता सुरू झाला मग त्यानुसार जनतेला त्याचा लाभ उठवता येईल. श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स, गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 80 27. शिवसेनेचं भगवं वादळ पुन्हा निर्माण करणार असा विश्वास ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. 23 तारीखला आम्हा सर्वांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने या पंधरवड्यामध्ये हा पंधरवडा आम्ही शिवसैनिक एक उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करणार आहोत. आणि हा उत्सव सामाजिक उपक्रम, आरोग्यविषयी उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, महिलांसाठी रोजगार निर्मितीसाठी आणि महिला एकत्रीकरण घेऊन काम करण्यासाठी त्यांच्यासाठी विविध ठिकाणी हळदी कुंकू, वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन या पंधरवड्यामध्ये या मालवण तालुक्यामध्ये घेण्यात येणार आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे हे आमचे दैवत आहे आणि या दैवताचा वाढदिवस सर्व शिवसैनिक, सर्व शिवप्रेमी मोठ्या उत्साहात या ठिकाणी या मालवण तालुक्यामध्ये साजरा करतील. प्रत्येक गावागावामध्ये सुद्धा ही बाळासाहेबांची जयंती या ठिकाणी साजरी होणार आहे आणि याच ऊर्जेतून खरं तर बाळासाहेबांचा वाढदिवस हा आमचा ऊर्जास्थान आहे आणि या ऊर्जेच्या माध्यमातून पुढचा प्रवास हा तेजोमय करण्यासाठी सर्व शिवसैनिकांमध्ये आलेली मरगळ झटकून पुढच्या काळामध्ये बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन जे बाळासाहेबांनी काम दिलं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा जो कानमंत्र दिला आहे हा कानमंत्र घेऊन प्रत्येक गावागावात, प्रत्येक वाडीवाडीत जाऊन ते काम प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक शाखा प्रमुख, प्रत्येक उपशाखा प्रमुख, प्रत्येक बूथ प्रमुख आणि शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी पुढच्या काळामध्ये करतील. हेच ध्येय बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी साध्य करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा प्रवास हा त्याच ताकदीचा, तेच भगवं वातावरण आणि सर्वसामान्यांची सेवा करण्यासाठी जे बाळासाहेबांनी आम्हाला तत्त्व घालून दिले आहेत, भाईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय शिवसेना सचिव तथा माजी खासदार विनायकजी राऊतसाहेब, सन्माननीय मतदारसंघाचे आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे नेते जीजी उपरकर यांच्यासुद्धा मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा मालवण तालुक्याची शिवसेना या उत्सवाने त्याच ताकदीने कामाला लागणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. देवगड येथील आंबा बागायतदार साद मुल्ला यांनी आपल्या बागेतील केसर जातीच्या आंब्याची पहिली पेटी प्रणित मांजरेकर यांच्या साई आंबा सर्व्हिसनं पुणे मार्केट यार्डला तेथील आंबा व्यापारी मेसर्स नामदेव रामचंद्र भोसले यांच्याकडे विक्रीसाठी पाठवली होती. या आंबा पेटीचं तेथील उद्योजक बाबासाहेब मिसाळ यांच्या हस्ते विधिवत पूजन करून करण्यात आलं.
त्यानंतर या आंबा पेटीची लिलावाची प्रक्रिया सुरू करण्यात आली. ही मानाची आंबा पेटी खरेदी करण्याचा मान तेथील रावसाहेब दिनकर कुंजीर यांनी मिळवला. त्यांनी ही पेटी तब्बल 31,000ला खरेदी केली. त्यामुळे पुणे मार्केट यार्डला पहिली पेटी केसर जातीच्या आंबा फळाची आली आणि तेथील आंबा विक्रेते अनिरुद्ध भोसले यांनी सांगितलंय. रावसाहेब कुंजीर यांनी 31,000 रुपयाला घेतलेला आहे. या भोसले परिवारांच्या मार्केट गाळ्यावर आलेल्या आंब्याचं त्यांनी त्यांच्या हस्ते पूजा केली आहे आणि त्यांनी त्याचं उद्घाटन करून त्यांनी त्याचा निलाव केलेला आहे. खासदार नारायण राणे यांची कणकवली पर्यटन महोत्सवाच्या समारोपा दिवशी विशेष उपस्थिती होती. सगळ्या केसेस काढल्या तर पळता भुई थोडी होईल असा इशारा आज नारायण राणेंनी विरोधकांना दिलाय. पाहुयात नारायण राणेंचा हा इशारा कोणाला होता. शिवड मी आणत होतो मालवणला, 100 कोटी जमा केले महाराष्ट्र शासनाच्या बँकेमध्ये जमीन ऍक्विशन करायला. कोणी विरोध केला? कोणी विरोध केला? कुठलीही गोष्ट त्या रत्नागिरीमध्ये वीज प्रकल्प आणून पाहतोय. 1.25 लाख कोटी खर्च होऊन तो पेट्रोलियम प्रकल्प येणार आहे. 1.25 लाख कोटी. इथे विरोध. 2.5 वर्ष सत्ता यांची होती. एक तरी उपक्रम, एक तरी कामगार कामाला लागेल असा उपक्रम. मोठे मोठे प्रकल्पाला विरोध. तोडपाणी का? तोडपाणी का? या आमदारांनी इथले रस्ते निकृष्ट दर्जाचे कॉन्ट्रॅक्ट हा घेत होता. कोल्हापूरचा पार्टनर. आता सत्ता आमची आहे. सगळ्या केसेस काढल्या ना, पळता भुई थोडी होईल तुला. आता मी कधी मुख्यमंत्री होतो, 12 वर्ष महसूल मंत्री होतो. 30 वर्षापेक्षा जास्त काळ महाराष्ट्र मंत्रिमंडळात काढला मी. कोणाला त्रास नाही दिला या राज्यात. सत्तेपासून मी कोणाला त्रास दिला नाही. पण हे काय चाललं? सर्व पत्रकार काय बातम्या देतात. निलेश शेख बातमी म्हणजे फोन हवे, फोन करू नका असं म्हणाला. चुकीचं काय आहे? लोक 8 वाजता बाथरूम मध्ये आंघोळीत जावं, फोन वाजतो. त्यावेळी पण जावं. रात्री 11 वाजता आम्ही कुठून फिरून कधी दिल्ली, कुठे अन्य राज्यात कामासाठी जातो, परत येतो आणि कुठे झोपलो. 11 वाजता फोन वाजतो. मग असं म्हणायचं ना का अवेळी फोन करू. पत्रकार तुम्ही जागा आणि तुम्ही घेऊन बघा. तुमच्या आमच्या एवढी सेवा खिशातले पैसे खर्च करून तुम्ही करून दाखवा. पत्रकार वाळूवाले चोरीचा धंदा करणाऱ्यांची बाजू घेता वाळूवाले. रिक्षा धंदा करणारा आम्ही सपोर्टच करतो. राणे कुटुंब लोकांना रोजी रोटी देणारे कुटुंब आहे. कोणाच्या पोटावर लाथ मारणारे आम्ही नाही आहोत. मी जेवढ्या आयुष्यात नोकऱ्या लावल्या, मुंबईची BST असो, टॅक्सी असो, महानंदा असो, हजारोनी मी नोकऱ्या लावल्या. अजूनही लावत राहणार, रोजी रोटी देणार. पण मी टीका नाही सहन करणार. नाही, बस झालं. आजही मी सांगतो, फक्त एवढ्या लांबून आलो स्पेशल विमान करून. तुमचा आनंद तुम्ही घेतात का? तुम्हाला पाहावं, तुमचे चेहरे पाहावे. छोटीचे चिमकले मुलं, आज जत्रा आहे, महोत्सव आहे, जशा आनंदात उड्या मारत फिरताना मला पाहता यावं म्हणून मी आलो. 35 वर्ष जिल्ह्याची सेवा केली, मात्र तरीही विरोधक टीका करतात. आता सहन करणार नाही. आता काय बोललात तर घरी येऊन दरवाजातच उभा राहीन असा रोखठोक इशाराच खासदार नारायण राणेंनी विरोधकांना दिलाय. कणकवली पर्यटन महोत्सवाच्या वेळी ते बोलत होते. पाहुयात नेमकं काय म्हणालेत नारायण राणे. शिवडी होणार, वैभववाडी, कोल्हापूर गाडी सुरू होणार. अनेक उपक्रम, 1000च्या जवळपास कारखाने येणाऱ्या 5 वर्षात आणण्याचा प्रयत्न. 1000
एकही बेकार ठेवणार नाही. कोणाच्या घरात या संपूर्ण जिल्ह्यात उत्पन्न नाही, पैसे नाही, सूट पेटत नाही अशी परिस्थिती मी शिल्लक ठेवणार नाही. हा माझा निर्धार आहे. हा माझा निर्धार. कोणता लोकप्रतिनिधी असं बोलतो? कोणी केलंय? काही लोक काय फिरतायत. आज या पक्षात त्या पक्षात तिकीट नाही मिळत, त्या पक्षात नाही मिळत. आणि असे लोक त्यांना काय आमच्या टीका करायचा काय नैतिकता आहे? अशोक बांधव, नितेश राणेने हा उपक्रम चालू केलाय. नितेश राणे आमदार झाला, मंत्री झाला, कोणामुळे झाला? तुमच्यामुळे झाला. तुम्ही मतदान केलं, भरघोस मता निवडून दिलं म्हणून नितेश 59,000 मतं निवडून आला हो. आणि कॅबिनेट मंत्री झाला. निलेशांचा आमदार झाला. तुझे तोही मंत्री होईल. कमी नाही. अरे मला तुम्ही जवळपास तरी कोणी पोचता का? दोन्ही शिकले तो. निलेश M.Com PhD आहे, MBA लंडन आहे. तर ये ना जरा व्यासपीठ, जरा बोल, जरा तुला काय कळतं, या जिल्ह्याला काय पाहिजे, राज्याला काय पाहिजे, दरडोई उत्पन्न म्हणजे काय, सिंधुदुर्गाचं किती आहे, महाराष्ट्राचं किती आहे, देशाचं किती आहे आणि अमेरिकेचं किती, तर तरी सांग ना. बघूया तू बौद्धिक बुद्धिमत्ता काय. काय नाही, काय फक्त टीका. राणी एकच विषय. आता जर कुठला विषय बोलला तर मी घरी येऊन दरवाज्यात उभा राहील. पुढचं मला माहित नाही काय. मी नाही सोडणार. काय नुकसान करायचं? 35 वर्ष मी गप्पा आहे. एवढं देऊन करू नये. अशोक बांधव, मलाही थोडी गाणी ऐकायची होती पण मला इथे उशीर झाला. गाणी ऐकून दिवसभरांचा सीन घालवावा आणि थोडा आनंद लुटवावा असं म्हणतात. आनंदामुळे वय वाढतं. मी प्रयत्न करतोय, तो हा विघ्न होतोय, भविष्यात होणार नाही याची काळजी विरोधकांनी घ्यावी असं वाटतं मला. कटकवली करा ना, देवगड करा ना, वैभववाडी करा ना. मी धन्यवाद देतो. तुम्ही प्रचंड मताधिक्याने आमच्या नितेशला निवडून दिलात. नितेश, तुम्ही केलेल्या उपकाराची परतफेड किंवा ऋण फेडल्याशिवाय राहणार नाही. विकासाच्या माध्यमातून असा विकास करेल तुम्हाला वाटेल वा, मग तिला सार्थकी ठरलं. हे उद्गार काढल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या प्रसंगी बोलतो. असं म्हणतं बेनवोलन्स फाउंडेशनच्या सागर महोत्सवाची सांगता रविवारी कुर्ला चिंचखरी येथील खारफुटीत झाले. खारफुटी जंगलाची सफर अभ्यासक विद्यार्थ्यांनी केली. यावेळी सागराचं संवर्धन आणि खारफुटी जंगलांचं संवर्धन करण्याची शपथ सर्वांनी घेतली. खारफुटी अभ्यास सहलीत सुमारे 100हून अधिक विद्यार्थी, अभ्यासक, संशोधक आणि पर्यटकांनी भाग घेतला. यात गोदरेज मँग्रोव्हचे हेमंत कारखानीस, शांभवी चव्हाण यांनी खारफुटी, खाडी किनारी दिसणारे पक्षी, जैवविविधता आदींची सुरेख माहिती दिली. सागर महोत्सवाचं हे 3रं वर्ष होतं. रविवारी सकाळी 7:30 वाजता कर्ला येथील जेट्टीवरून होडीतून खारफुटी जंगल सहलीला सुरुवात झाली. सफारी दरम्यान ब्राह्मणी घार, बगळा, खंड्या, पाणकावळा, कावळे, काळ्या डोक्याचा बगळा, साळुंखी आदी पक्षी पाहायला मिळाले. भरती ओहोटीच्या काळातही ही खारफुटी तग धरून राहू शकते. इथं अनेक प्रकारचे प्राणी वास्तव्याला येतात. यात अनेक प्रकारचे पक्षी, कीटक, मासे, खेकडे, जलचर यांचा समावेश आहे. सुनामी आली तरीही खारफुटी समुद्राचं आक्रमण रोखून धरू शकतात. जंगल जमिनीची धूप थांबवतात. अन्य झाडांपेक्षा तिप्पट ऑक्सिजन निर्मिती करतात. अन्य झाडांपेक्षा 5 पट कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. त्यामुळे खारफुटी वनस्पतींची जंगलं वाढण्याची गरज आहे. कर्ला येथील सुशेगात जलविहारच्या संजीव लिमये, कौस्तुभ लिमये यांचं या सहलीकरिता सहकार्य लाभलं. आसमंत फाउंडेशनचे संस्थापक संचालक नंदकुमार पटवर्धन, फर्ग्युसन कॉलेजचे विद्यार्थी, राज्याच्या विविध भागातून आलेले विद्यार्थी, शिक्षक, पर्यावरण प्रेमींनी, तज्ज्ञ अभ्यासकांनी याचा आनंद लुटला. कांदळवन हा फारसा परिचयाचा विषय नाहीये. ज्या वेळेला आपण खारफुटी कांदळवनाबद्दल बोलतो त्यावेळेला त्यांना वाटतं की कशाबद्दल बोलतात म्हणून.
आज अत्यंत उत्तम अशी आपण सफारी केली खांदळवनाची. बोटिंगमधनं गेलो, त्याच्यानंतर साधारणतः 1 तास आपण कांदळवनाच्या जंगलामध्ये फेरफटका मारला. साहजिकच आहे, हे अत्यंत विचित्र प्रकारचं जंगल आहे आणि हा विचित्रपणा कोणासाठी वेगळा नसून आपल्या सर्वांच्या संवर्धनासाठी किंवा आपल्या सगळ्यांना प्रोटेक्शनसाठी गरजेचा आहे. खारफुटी ह्या तटीय वनस्पती आहेत, जंगलं आहेत, त्याच्यामुळे त्या तटावरतीच सगळ्या फ्लोरा फाउनाचं रक्षण करतात. त्यानंतर निसर्गाकडनं ज्या ज्या आपत्ती येतात त्या आपत्तींना कमी करण्याचं काम, रोखू तर शकत नाहीत, कमी करण्याचं काम खारफुटी करतात. त्याच्यानंतर विविध प्रकारची औषधं आणि रसायनं खारफुटींपासून मिळतात. चांगल्या प्रकारच्या खारफुटीच्या जंगलामध्ये आपल्याला विविध प्रकारचे सजीव सुद्धा मिळतात बघायला. हे सजीव जे आहेत ते 3 गोष्टींसाठी खारफुटीवरती अवलंबून असतात. फीडिंग म्हणजे अन्न मिळण्यासाठी, ब्रीडिंग म्हणजे प्रजननासाठी आणि नेस्टिंग म्हणजे राहण्यासाठी. हे तिन्ही प्रकार ते खारफुटीच्या जंगलामध्ये त्यांच्या झाडाच्या आसपास करतात. त्याच्यानंतर कोळी कम्युनिटी जी आहे ही आपण इकडे आजूबाजूला बघतोच आहोत. ही कोळी कम्युनिटी खारफुटीच्या जंगलावरती पूर्णपणे अवलंबून आहे. खारफुटीची जे लाकडं असतात ती पाण्याच्या प्रतिरोधात्मक काम करतात आणि ती जर लाकडं वापरली तर खारफुटीपासून बनवलेल्या बोटी जास्त प्रमाणामध्ये टिकाव धरतात पाण्यामध्ये. त्याच्यानंतर विविध प्रकारे सजीव जे आहे ते खारफुटीच्या आसपास मिळत असल्यामुळे मासेमारी जी आहे ती खारफुटीच्या आसपास चांगली होते आणि कोळी लोकांना जास्त उपजीविकेचं साधन मिळतं. पुढची गोष्ट म्हणजे जमिनीची धूप थांबवण्यासाठी जो चिखल आहे तो वाहून न जाण्यासाठी मग खारफुटीची मुळे चांगल्या प्रकारे आपलं कार्य करतात. त्यानंतर ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड तर सगळ्यांना माहिती किती आपल्यासाठी गरजेचं आहे. खारफुटीची झाडे जी आहेत ती बाकीच्या वनस्पतीच्या तुलनेमध्ये 5 पट जास्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि 3 पट जास्त ऑक्सिजन निर्माण करतात. त्याच्यामुळे त्यांना त्या ठिकाणची हरित फुफ्फुसे म्हणजे ग्रीन लंग्स ऑफ दॅट स्पेसिफिक प्लेस असं म्हटलं जातं. आणि ह्या सर्व कारणामुळे खारफुटीचं संवर्धन आणि जतन करणं ही आपली जबाबदारी ठरते, आपलं कर्तव्य ठरतं. धन्यवाद. यंदाचा व्यापारी संघाचा एकता मेळावा वैभववाडीत होतोय. याचं औचित्य साधत विविध पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. पाहुयात वैभववाडीतील हा व्यापारी मेळावा होणार तरी कसा. यंदाच्या 37व्या मेळाव्याचं आयोजन आमचा जो काही क्रम आहे मेळाव्याच्या आयोजनाचा त्याप्रमाणे वैभववाडीने गेल्या वर्षी मानवच्या मेळाव्यामध्ये स्वीकारलेलं होतं आणि अध्यक्ष, सेक्रेटरी आणि त्यांचा हा सगळा चमू, ज्येष्ठ, कनिष्ठ, वरिष्ठ, युवा, महिला सगळे ज्या धडाडीनं कामाला लागलेले आहेत त्यातून आम्हाला एक प्रचंड आत्मविश्वास असा आलेला आहे की यंदाचा हा मेळावा नेहमीच्या वैभवशाली परंपरेप्रमाणे किंबहुना वैभववाडीच्या नावाप्रमाणे वैभवशाली होईल याच्याबद्दल आता आमच्या मनामध्ये कसलाही संदेह राहिलेला नाही आहे. यंदाच्या मेळाव्यापासून आम्ही जे पुरस्कार गेली काही वर्ष देतो आहोत त्यांनाही अधिक महत्त्व देऊन व्यापारी एकता मेळावा आणि पुरस्कार सोहळा अशा पद्धतीचा हा मेळाव्याचं स्वरूप किंचितसं बदललेलं आहे. सांगतो की यंदाचा जीवन गौरव पुरस्कार आम्ही घोणे मामांना देण्याचं. याचबरोबर कैलासवासी भाईसाहेब भोगले स्मृती पहिल्या पिढीचा युवा व्यापारी पुरस्कार काजू कारखानदार नयन मोरे याला हा पुरस्कार देण्याचं निश्चित झालेला आहे. महिला उद्योजिका पुरस्कार आपल्या वैभववाडी बाजारपेठेतील सुलोचनाताई एकनाथ भुवड यांना हा पुरस्कार सुलोचनाताई एकनाथ नामदेव भुवड यांना हा पुरस्कार घोषित होत आहे. कैलासवासी बापू नाईक स्मृती अभिनव पर्यटन व्यावसायिक पुरस्कार माचली रिसॉर्टचे संस्थापक भैयाजी सामंत यांना हा पुरस्कार प्रदान करणार आहोत. जिल्हा स्तरावर व्यापारी तालुकाध्यक्ष पुरस्कार कुडाळचे तालुकाध्यक्ष श्रीराम शिरसाट यांना हा पुरस्कार यंदा जाहीर होत आहे. 2 पुरस्कार असे आहेत की ज्यांची नावं आम्ही
त्या मेळाव्यामध्ये शेवटच्या क्षणी जाहीर करणार आहोत. प्रचंड मोठ्या कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये जे काम करतात, आणखी व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना, उद्योजकांना प्रेरणा देण्याचं काम करतात असे मुंबईचे विनोद मेस्त्री आणि आतिश कुलकर्णी या द्वयीचा एक प्रेरणादायी परिसंवादात्मक कार्यक्रम आहे. कॉर्पोरेट शिवाजी महाराज अर्थात मिशन अफजल खान हमखास यशाचा मार्ग. युवा व्यापाऱ्यांच्यासाठी म्हणून खास आम्ही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची आमची शिखर संघटना आहे महाराष्ट्राच्या सगळ्या व्यापाऱ्यांची. या संघटनेच्या क्लस्टर समितीचे अध्यक्ष असलेले श्रीकांत पाटील नाशिकवरनं खास येणार आहेत की जे भारत सरकारच्या स्टार्टअप इंडिया या पंतप्रधानांच्या एका महत्वाकांक्षी कार्यक्रमाचे मेंटर आहेत. ते युवा उद्योजकांना, नवीन व्यापाऱ्यांना, नवीन काही करू इच्छिणाऱ्यांच्यासाठी म्हणून स्टार्टअप इंडियामध्ये काय आहे याच्यासाठी, याच्या संदर्भातलं सगळं विवेचन करण्यासाठी ते येणार आहेत. उपहार आणि अनेक उभे आणि संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत हा एक दिवसाचा आमचा जिल्ह्यातील संपूर्ण व्यापाऱ्यांचा उत्सव चालू राहील. शोभायात्रेचं बोला ना तुम्ही. सकाळी आपण दत्त मंदिर ते पटांगण मेळाव्याचं ठिकाण तिथं आपण शोभायात्रा काढणार आहोत. किती वाजता वैभववाडीची शोभा आहे? 8:30ला ते सर्वांना निघेल. ते 8:30 ते 9 या दरम्यान 10:30 वाजता मेळाव्याचं उद्घाटन होईल आणि 10:30 वाजल्यापासून या सगळ्या कार्यक्रमांना सुरुवात होईल. संध्याकाळी थोडं आणि आहे बोल ना, ढोलपथक असेल ना? ढोलपथक गायचं. माजी खासदार विनायक राऊत यांनी बीड केंद्रशासित करा अशी मागणी केल्यानंतर आमदार निलेश राणे यांनी विनायक राऊत यांच्यावर टीका केली आहे. काही लोक आता रिकामटेकडी आहेत, कायदा कळत नसलेली ही लोक आहेत. केंद्रशासित प्रदेश करण्यासाठी एक वातावरण लागतं. हे सगळे विषय राऊत साहेबांच्या समजण्या पलीकडचे आहेत अशी प्रतिक्रिया आमदार निलेश राणेंनी दिली आहे. बघा काय आहे, काही लोक सध्या आता रिकामटेकडे आहेत आणि कायदा कळत नसलेली लोक आहेत म्हणून केंद्रशासित कधी करू शकतो, ह्याला काही कंडिशन आहेत, ह्याला एक वातावरण लागतं, ह्याला एक राजकीय काहीतरी आपण म्हणतो ना, एक कुठेतरी सेन्सिटिव्हिटी लागते. हे सगळे विषय राऊत साहेबांच्या समजायच्या पलीकडचे आहेत म्हणून त्यांनी नको त्या उंच विषयाच्या भानगडीत जाऊ नये. फडणवीस साहेब गृह खातं काय आजपासून सांभाळत नाही आहेत, अनेक वर्षांपासून ते गृह खातं सांभाळत आहेत. सगळे आरोपी पकडले जातील, काही पकडले गेलेत, एक आरोपी राहिला आहे, तोही पकडला जाईल लवकरात लवकर आणि कोणालाही सोडलं जाणार नाही हे फडणवीस साहेब आमचे वारंवार सांगत आहेत. ह्या गोष्टी लोकांना कळत आहेत पण विरोधकांना ते कळणारच नाहीत, कारण का त्यांना ते समजूनच घ्यायचे नाहीत. चिपी विमानतळ 15 दिवसात सुरू करा अन्यथा टाळ ठोकू असा इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी दिल्यानंतर चिपी विमानतळावरून सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकारण पेटलेलं पाहायला मिळतंय. यावर आमदार निलेश राणे यांनी बाजारात टाळं मिळत नाहीये का, हिम्मत असेल तर टाळ ठोकून दाखवा असं आव्हान आमदार निलेश राणेंनी दिलंय. आम्ही सगळे ते चालू व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आता काही लोक नेगेटिव्ह माइंडसेटनी चालतात राजकारणामध्ये म्हणून त्यांचा पराभव झाला. सातत्याने नेगेटिव्ह वागू नका, काही गोष्टी सकारात्मक पण करा. टाळं घेऊन जाण्यापेक्षा आपण नारळ कसे वाढवता येतील नवीन प्रकल्पांसाठी ह्याच्यासाठी आपण लक्ष द्या. नेगेटिव्ह मानसिकता ठेवलीत म्हणून लोकांनी तुम्हाला घरी पाठवलं, आता तरी त्याच्यातून बाहेर निघा. हे बरोबर नाही. कुठे चुकत असेल दुरुस्त करू. ते दुरुस्त कसं होईल याच्यासाठी तुमच्या अनुभवाचे तुम्ही अनुभव जोडा. हे बंद करू ते बंद करू हेच केलं ना आजपर्यंत उभाटा गटाच्या लोकांनी. नवीन काय करता येईल ह्याचं काही नाही, फक्त बंद करू, बंद करा ना मग.
केसेस होणार. आता तुम्ही गव्हर्नमेंट प्रॉपर्टीवर ट्रेसपासिंग केलात तर नॉन बेलेबल ऑफेन्स आहे. जाहीर केलं टाळं ठोकू, टाळं मिळत नाही का मार्केटमध्ये, दुकानात मिळत नाही. हिंमत असेल करा. काय हिंमतीचा पण विषय कुठे येतो, त्याच्यावरती ट्रेसपासिंगची केस होणार नॉन बेलेबलची, जे जे जातील तिकडे टाळं ठोकायला, आणि मग तुम्ही सांगू नका सरकारने आमच्यावर केसेस ठोकल्या. बॅरिस्टर नाथपै सेवांगण मालवण इथं 1 आणि 2 फेब्रुवारीला गांधी सागर या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या 2 दिवसात महाराष्ट्रातील नामांकित वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. महात्मा गांधींच्या जीवनातील विविध पैलू उलगडणार आहेत. याबाबतची माहिती सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, लक्ष्मीकांत खोबरेकर, साहित्यिक प्रवीण बांदेकर उपस्थित होते. जगभर महात्मा गांधीबद्दल प्रचंड आदर आहे आणि जगभर आज महात्मा गांधींचा अभ्यास का होतोय, कारण महात्मा गांधींनी जे अहिंसेचं तत्व सांगितलं, अहिंसेच्या मार्गाने, सत्याग्रहाच्या मार्गाने जगातले लढे लढता येऊ शकतील आणि त्यांची उत्तरं मिळू शकतील हे जे सांगितलंय, हे आज खूप जाणवायला. जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जी हिंसा होते त्याला उत्तरं काय काढणार. त्यांना असं वाटतं की महात्मा गांधी हा एकच मार्ग आहे आणि त्यासाठी लोक सगळी जगभर त्याचा अभ्यास करतात. तर या दृष्टीने दोन्ही गोष्टी, महात्मा गांधींचं मोठेपण काय आहे जगात आणि का लोक मानतात हे लोकांसमोर यायचं. आणि दुसऱ्या बाजूला खरोखरच त्यांच्या जीवनामध्ये घडलेले तुम्हाला सांगितलं जे प्रश्न आहे तो परिचयात त्याची उत्तर लोकांना मिळाली. ह्या दृष्टीने आम्ही 2-3 वर्षापूर्वी एक गांधी जागर शिबिर घेतलं. त्याच्यामध्ये काही गोष्टींची चर्चा झाली. आता यावेळेला त्यावेळेपासून लोकांची मागणी होती की आम्हाला त्या शिबिराला यायचं आहे, समजून घ्यायचं. त्या शिबिराला महाराष्ट्रातनं नव्हे तर बाहेरून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतात. तसा लोक बाहेर येतात, दुरून अगदी नागपूरपासून लोक येतात ते ऐकण्यासाठी. आणि सिंधुदुर्गातल्या लोकांना सुद्धा ते ऐकावं सांगतात. या शिबिरामध्ये येण्यासाठी आम्ही कोणतेही चार्जेस घेत नाही, त्यांना कुठलीही फी नाही आहे. जे येतील ते राहण्याची व्यवस्था, म्हणजे जेवणाची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था ही संस्था करतात. तर 1 तारखेला उद्घाटन सत्रानंतर संकेत म्हणून तर त्याचा संवाद जो आहे तो युवकांसाठी गांधी हा असताना विषय दिलेला आहे. डॉक्टर आनंद तरंदीकर त्यांचा विषय असा आहे की गांधी विज्ञान आणि तत्त्व. इंदुमती जोंधळे हे साहित्याचं मोठं नाव आहे. त्या बोलणार आहेत गांधी जगलेली माणसं. त्याच्यानंतर प्रसाद कुलकर्णी हे ते मार्क्स, समाजवाद आणि गांधी या विषयावर. सोनाली नवापूर तर त्या मला उमदलेला दस्तुरबा या विषयावर. तर प्राध्यापक श्याम पाखरे ते मुंबईचे आहेत. नोआफलीतील गांधी या विषयावर ते बोलतात. आणि शेवटचं सत्र जे आहे ते किशोर बेडके हा, त्यांचं धर्मनिरपेक्षता आणि गांधी या विषयावर ते बोलतात. तर अशी 7 सत्र आहेत. त्याच्यावरती 1 तासाची प्रत्येक वक्ता मांडणी करेल आणि अर्धा तासाची चर्चा. आता सी वर्ल्ड होणारच असा विश्वास खासदार नारायण राणेंनी व्यक्त केलाय. तसेच सिंधुदुर्गच्या विकासाचं व्हिजनही मांडलं. खासदार नारायण राणे कणकवली पर्यटन महोत्सवात बोलत होते. आत्ताच आमदार झालाय, आत्ताच विदेश मंत्री झालाय आणि काय पाठी लागतं, सहकार्य करा ना. असो कलाकार म्हणतील आम्ही गाणं गायला आलो आणि राणे गाणं गायला लागले आणि म्हणून थांबावं. कोणी असं करू नका. विरोधकांनी सांगा तोंड बंद ठेवा, आम्ही करतो ते पहा, डोळ्यांनी पहा. शिवडी होणार, वैभववाडी, कोल्हापूर, गाडी ते सुरू होणार. अनेक उपक्रम, 1000च्या जवळपास कारखाने येणाऱ्या 5 वर्षात आणण्याचा प्रयत्न. 1000 एकही बेकार ठेवणार नाही. कोणाच्या घरात या संपूर्ण जिल्ह्यात उत्पन्न नाही, पैसे नाही, सूट पेटत नाही अशी परिस्थिती मी शिल्लक ठेवणार नाही. हा माझा निर्धार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या संचालक मंडळ तृतीय वर्ष पूर्तीनिमित्त प्लॅटिनम रुपे डेबिट कार्डचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी यांच्या हस्ते याचं लॉन्चिंग करण्यात आलं.
या सगळ्या कामकाजामध्ये जो महत्त्वाचा भाग आहे की जिल्हा बँकेमधल्या ठेवींचं वाढीचं प्रमाण 3,152 कोटीच्या आसपास ठेव प्राप्त करू शकलेलो आहोत. व्यवसायाच्या टप्प्यामध्ये झालेली भरघोस वाढ, दोघं नफ्यामध्ये आपण 100 कोटीपेक्षा या 3 वर्षात पुढे जाऊ शकलो. महिलांच्या माध्यमातून व्यवसाय उभारणीसाठी सुद्धा कर्ज पुरवठ्याचं प्रमाण या जिल्ह्यात मागच्या 3 वर्षात वाढलेलं आहे. बँक सखी ही एक नवीन संकल्पना जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत की जेणेकरून ग्राहकांच्या घरापर्यंत बँकेची सेवा देण्याचा प्रयत्न त्या निमित्ताने आम्ही करतो आहोत. सिंधू उद्योग अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जास्तीत जास्त उद्योजकांना कर्ज देणारी बँक म्हणून, जिल्हा बँक म्हणून प्रथम क्रमांक मिळवण्यामध्ये सुद्धा आम्ही यशस्वी झालेलो आहोत. की गेल्या वर्षी आम्ही आमच्या बँकेच्या डेटा सेंटरचं ISO नामांकन सुद्धा प्राप्त केलेलं आहे. आणि ही गुणात्मक आणि दर्जात्मक वाढ करत असताना ज्येष्ठ नागरिकांसाठी डोअर स्टेप बँकिंग असेल, त्याच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना जी चांगली सेवा या डिजिटल बँकिंगमध्ये दिली त्याच्याबद्दल या बँकेला या वर्षीचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. जो पहिल्यांदा इतिहासात अशा प्रकारचा निर्णय घेऊन लाखो रुपये आम्ही या विकास संस्थांच्या सक्षमीकरणासाठी खर्च करण्याचे निर्णय घेतले आणि त्याच्या माध्यमातून चांगले त्याचे परिणाम आता विकास संस्था सक्षमीकरणाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेच्या सहकार्याने बाजार समितीचं पहिलं अशा प्रकारचं मार्केट यार्ड उभारण्यासाठी आवश्यक ती मदत करण्याची भूमिका त्या निमित्ताने आम्ही घेतली की जेणेकरून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा उत्पादित मालाला योग्य बाजारपेठ मिळाली पाहिजे. आणि या सगळ्या वाटचालीमध्ये फक्त शासनावर अवलंबून न राहता जिल्हा बँकेने त्याचं श्रेय जातं. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये या जिल्हा बँकेच्या माध्यमातून डिजिटल बँकिंग अधिकाधिक सक्षम करून ग्राहकांना अधिक फास्ट चांगली सेवा आणि डोअर स्टेप बँकिंग म्हणजे त्यांच्या घरापर्यंत सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. बँकिंगमध्ये आचिर्णे गावची ग्रामदेवता श्री रासाई देवीचा जत्रोत्सव होतोय. सकाळी मंदिरातील धार्मिक विधी पूर्ण झाल्यानंतर कलशारोहण करण्यात आलं. याचं थेट ड्रोनच्या सहाय्याने चित्रीकरण करण्यात आलं. हे चित्रीकरण खास रासाई देवीच्या भक्तांसाठी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध जत्रोत्सव असलेल्या श्री रासाई देवीच्या जत्रोत्सवास सकाळी प्रारंभ झाला. मंदिरात देवीची पूजा अर्चा आणि धार्मिक विधी पार पडल्या. त्यानंतर प्रत्यक्ष देवीचं दर्शन खुलं करण्यात आलं. भाविकांच्या मोठ्या गर्दीत यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. याची ही क्षणचित्र. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. चिपी विमानतळाला टाळं लावूनच दाखवा, वैभव नाईकांना राणेंचं चॅलेंज. करूळ घाटाबाबत मंत्री नितेश राणेंची महत्त्वपूर्ण माहिती. आणि सी वर्ल्ड होणारच, नारायण राणेंनी खडसावलं. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.